Welcome to students. Today we are going to discuss about the female reproductive system in human. So before going to study this, we must know the outline and histological structure of female reproductive system. Unlike male, female reproductive system is more complex. म्हणजे मेलपेक्षा फिमेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम जी आहे ती जास्त कॉम्प्लेक्स आहे, both structurally and functionally. Particularly in higher classes of vertebrates, complexity is correlated with the adaptation of internal fertilization and viviparity. viviparity म्हणजे काय? ॲनिमल्समध्ये दोन प्रकार आहेत, एक ओव्हिपॅरस आणि दुसरं व्हिविपॅरस. Oviparous means that lays eggs and viviparity means that gives birth. Thus, fertilization of ovum inside the female reproductive tract and its embryonic development inside her body assured the chances of its survival on one hand and development of complex reproductive tract with endocrine mechanism to maintain the pregnancy on the other. ज्या वेळेला अंडी घालतात त्यावेळेला त्याची सर्वायवल चान्सेस कमी असतात आणि जी ॲनिमल्स बर्थ देतात त्यांची सर्वायवल चान्सेस जास्त असतात. दीज रिप्रोडक्टिव्ह इव्हेंट्स ऑकर आफ्टर प्युबर्टी. हे रिप्रोडक्शन कधी होते? दॅट इज आफ्टर प्युबर्टी, म्हणजे वयात आल्यानंतर. There are remarkable differences between the reproductive events in the male and in the female. For example, sperm formation continues even in old men, but development of ovum ceases in women around age of 50 years. म्हणजे मेल जी आहे त्यांचं जी स्पर्म प्रोडक्शन आहे त्याला काही लिमिट नाही आहे. ओल्ड एजपर्यंतसुद्धा स्पर्म प्रोडक्शन होऊ शकते, तसं फिमेलमध्ये नाही आहे. ओहम किंवा एग फॉर्मेशन किंवा डेव्हलपमेंट कितीपर्यंत होणार? दॅट इज अप टू 50 years. सो लेट अस स्टडी फिमेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम इन ह्युमन. दी फिमेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम कन्सिस्ट ऑफ, आता या सिस्टीममध्ये काय आहेत? पेयर ऑफ ओव्हरीज, पेयर ऑफ ओव्हिडक्ट्स दॅट इन्क्लूड्स दी फॅलोपियन ट्यूब्स, देन युटेरस अँड vagina. So first we see about the ovaries. The ovaries are the primary organs of reproduction in the female. म्हणजे रिप्रोडक्शनचं सुरुवात कुठं होते? ह्या ओव्हरीमध्ये ओहम तयार करण्यात. रिप्रोडक्शन इन द फिमेल अँड मे बी कन्सिडर्ड टू बी बोथ एंडोक्राइन अँड सायटोजेनिक. म्हणजे एंडोक्राइन म्हणजे तिथं काही ग्लँड्स आहेत ती सिक्रिशन करतात हार्मोन्स, आणि सायटोजेनिक मीन्स सेल प्रोड्युसिंग. The ovaries are solid structures lying on the sides of vertebral column behind the kidney in the pelvic cavity. ओव्हरीज कुठं आहेत? व्हर्टेब्रलच्या दोन्ही साईडला आहेत आणि बिहाइंड दी किडनीच्या पाठीमाग आहे इन दी पेल्विक रिजन. वरचा भाग आहे त्याला पेक्टोरल म्हणायचं आणि खालचा जो भाग आहे त्याला पेल्विक कॅव्हिटी म्हणायचं. Each ovary is about 2 to 4 सेंटीमीटर. ओव्हरीचा साईज किती आहे? 2 ते 4 सेंटीमीटर लेंथ आहे. आता ही कशाला कनेक्टेड आहे? इट इज कनेक्टेड टू दी पेल्विक वॉल अँड दी युटेरस बाय लिगामेंट्स. ही कशाला कनेक्टेड आहे? पेल्विक वॉल आणि युटेरस बाय दी लिगामेंट्स. लिगामेंट्स म्हणजे बंडल ऑफ मसल्स, ती कनेक्टेड आहे. ईच ओव्हरी इज कवर्ड बाय दी थिन इपिथिलियम
which enclose the ovarian stroma. आत जो भाग आहे त्याला म्हणायचं स्ट्रोमा. दी स्ट्रोमा इज डिवायडेड इंटू 2 झोन्स. ह्या स्ट्रोमाचं 2 झोनमध्ये डिवाइड केलेलं आहे. दी पेरिफेरल वन इज दी कॉर्टेक्स अँड इनर वन इज दी मेडुला. The next part, that is the oviducts, that includes the fallopian tubes, or they are also called as the salpinges or sing or salpinx. Each fallopian tube is about 10 to 12 centimeter. त्याचं साईज किती आहे फॉलोपियन ट्यूबचं 10 ते 12 सेंटीमीटर लॉंग अँड एक्सटेंड्स फ्रॉम दी पेरिफेरी म्हणजे जी कडेचा भाग आहे पेरिफेरी ऑफ ईच ओव्हरी टू दी युटेरस. म्हणजे ओव्हरीपासून युटेरसपर्यंत हे ऑक्युपाय झालेलं आहे. दी पार्ट क्लोज टू दी ओव्हरी इज दी फनेल सेप्ट. म्हणजे ओव्हरीला लागून जे आहे त्याला काय म्हणायचं इनफंडिब्युलम. हे कसं आहे दॅट इज दी funnel shaped structure. The edges of the infundibulum possess finger like projections called fimbri. आता जी फिंगर लाईक प्रोजेक्शन्स आहेत त्याला काय म्हणायचं फिम्ब्री, विच हेल्प इन कलेक्शन टू दी ओहम. म्हणजे ओव्हरीमध्ये एग तयार झाल्यानंतर ह्या फनेल शेप्ड स्ट्रक्चरमध्ये कलेक्ट केलं जाते. दॅट इज आफ्टर दी ओव्युलेशन. ज्या वेळेला ओव्युलेशन होते त्यावेळेला दी इनफंडिब्युलम लीड्स टू अ वायडर पार्ट ऑफ ओव्हिडक्ट कॉल्ड एम्प्युला. जो मोठा पार्ट आहे वायडर पार्ट आहे त्याला म्हणायचं एम्प्युला. दी लास्ट पार्ट ऑफ ओव्हिडक्ट दॅट इज इस्थमस हॅज अ नॅरो ल्युमेन अँड इट जॉईन्स दी युटेरस. Then the next part, that is the uterus. The two oviducts empty directly into the upper corners of a pear-shaped organ called uterus. त्यालाच युटेरस म्हणायचं. म्हणजे ओव्हिडक्ट ओव्हरीपासून सुरुवात झाली आणि युटेरस ओपन झालं. इट इज सपोर्टेड बाय लिगामेंट्स अटॅच टू दी पेल्विक वॉल. हे सुद्धा मसल्सला अटॅच आहे. कशाला टू दी पेल्विक वॉल. युटेरस हाऊसेस दी डेव्हलपिंग एम्ब्रियो अंटिल दी टाईम ऑफ बर्थ. ज्या वेळेला ओव्हा तयार होते ओव्हरीमध्ये आणि फॅलोपियन ट्यूबमधून युटेरसमध्ये येते. युटेरसमध्ये आल्यानंतर ही डेव्हलपिंग जो एम्ब्रियो आहे अप टू दी बर्थ इथं लॉज केलं जाते म्हणजे ठेवलं जाते. दिस ऑर्गन लाईज इन द मिडल पार्ट ऑफ द लोअर पार्ट ऑफ ॲबडॉमिनल कॅव्हिटी जस्ट बिहाइंड दी युरिनरी ब्लॅडर. युरिनरी ब्लॅडरच्या पाठीमागे आहे. इट इज अबाउट द साईज ऑफ दी thick, that is clenched feet, and has thick muscular walls and a mucous lining richly supplied with blood vessels. आता हा जो युटेरस आहे ह्याला ब्लड सप्लाय भरपूर आहे कारण त्या युटेरसमध्ये डेव्हलपिंग एम्ब्रियो वाढणार आहे अप टू दी बर्थ. So it requires the blood vessels. The wall of uterus has 3 layers of tissues. आता ही युटेरसचं जी वॉल आहे ती 3 लेयर्स आहेत टिश्यूज. द एक्सटर्नल थिन मेम्ब्रेनस पेरीमेट्रियम. बाहेरच्या बाजूला जी कवरिंग आहे त्याला म्हणायचं मेम्ब्रेनस पेरीमेट्रियम. म्हणजे बाहेरचं थिन आहे दॅट इज मेम्ब्रेनस पेरीमेट्रियम. अँड
मिडल वन इज थिक आणि स्मूथ मसल्स पासून तयार झालेला आहे, कॉल्ड ॲज मायोमेट्रियम. अँड इनर वन इज दी ग्लँड्युलर लेयर कॉल्ड एंडोमेट्रियम. म्हणजे बाहेरचं पेरिमेट्रियम, मधलं मायोमेट्रियम आणि आतलं एंडोमेट्रियम. दॅट लाईन्स दी युटेराईन कॅव्हिटी. म्हणजे ही एंडोमेट्रियम युटेराईन कॅव्हिटी कवर करते. दी एंडोमेट्रियम undergoes cyclical changes during menstrual cycle. म्हणजे हा जो मंथली सायकल्स आहे दॅट इज कॉल्ड मेन्स्ट्रुअल सायकल, त्यावेळेला ह्याच्यामध्ये चेंजेस होत असतात. व्हाईल दी मायोमेट्रियम शोज स्ट्रॉंग कॉन्ट्रॅक्शन ड्युरिंग डिलेवरी ऑफ दी बर्थ. म्हणजे ही मायोमेट्रियम जी मसल्स आहेत ही स्ट्रॉंगली कॉन्ट्रॅक्ट होते. कॉन्ट्रॅक्ट झाल्यानंतरच एंगवनचं बर्थ होत असते. द नेक्स्ट पार्ट दॅट इज दी व्हजायना. द युटेरस ओपन्स इंटू व्हजायना थ्रू नॅरो सर्विक्स. दिस cavity of cervix is called as the cervical canal, which along with vagina forms the birth canal. It is located within the pelvis between the uterus cranially and the vulva caudally. The vagina is larger than any other tube in the reproductive tract. It serves both as receptacle for the sperm and so must accommodate the penis, and as the birth canal when prenatal development is complete. The uterus terminates in a muscular ring called cervix, which projects a short distance into the vagina. And last part is the vulva. The vulva is the external portion of the genitalia of a female that extends from vagina to the outside. हे लास्ट पार्ट आहे. Vulva has a shallow cavity called vestibule. त्याला म्हणायचं vestibule. The vestibule shows urethral opening and vaginal opening. वेस्टिब्युल कसं आहे, दोन्ही कॉमन ओपनिंग आहेत. दॅट इज युरिन, त्याला म्हणायचं युरेथ्रल ओपनिंग अँड व्हजायनल ओपनिंग. दी ओपनिंग ऑफ व्हजायना इन अ यंग फिमेल इज पार्टली क्लोज्ड बाय दी मेम्ब्रेन कॉल्ड हायमेन. जोपर्यंत वयात येत नाही आहे तोपर्यंत हा तिथे एक पडदा आहे, त्याला म्हणायचं हायमेन. However, in the long run, it is ruptured or destroyed due to vigorous physical activities. ज्या वेळेला काही मुलींची ॲक्टिव्हिटी जास्त असेल त्यावेळेला हा पडदा ब्रेक होते. The vestibule is enclosed by lip-like skin folds called labia minora and labia majora. At the upper angle, just above the urethral opening, lies a small sensitive conical projection called clitoris. त्याला clitoris म्हणायचं. It is homologous to the glans penis of male. It is a major site of stimulation during copulation. You see here the structure, that is female reproductive system. This one is a lateral view and this one is the anterior view. तर लॅटरल व्ह्यू जर बघितलं याच्यामध्ये काय ओव्हरी, ओव्हिडक्ट, त्याच्यात मेजर काय फॅलोपियन ट्यूब अँड युटेरस. This one is the vagina and the opening is called the vestibule. You see here in the anterior view there are ovaries
So these are the funnel-like structures, that is the fibri and ostium, which collectively called as the infundibulum, and that continues as the fallopian tube and opens into the uterus, and this one is the vagina, and that is the female genital aperture. So that is all about the female reproductive system.